हॅलो नमस्कार श्री स्वामी समर्थ रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते। तर आज मी बनवणार आहे खारे शंकरपाळे आणि हे कसं तुम्ही मोकळ्या वेळात तुमच्या मुलांना सुद्धा देऊ शकता, अगदी स्नॅक्ससारखं, म्हणजे जसं आपण शेवचिवडा वगैरे असं मुलं मागतात अगदी त्याचप्रमाणे। तर चला मी कशी बनवते आज तुमच्यासोबत शेअर करते। तर बघा इथं मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि तुम्हाला जितकं क्वांटिटी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही मैदा घेऊ शकता। त्यामध्ये मी 1 चमचा कलोंजी वापरलेली आहे बघा, आणि 1 चमचा मी पांढरे तीळ त्याच्यामध्ये घातलेले आहेत आणि त्याचबरोबर मी जिरा घातलेला आहे पाव चमचा, आणि पाव चमचा मी इथं हळद घालते। हळद कशासाठी? तर कलर येण्यासाठी, तुम्ही नाही वापरली तरीसुद्धा चालू शकतं। आणि त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि थोडंसं असं एकजीव करून घेतलं बघा। आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कडकडीत तेलाचं मोहन। तर इथं तेल मी किती वापरले तर 1-1.5 पळी मी तेल वापरलेलं आहे, कारण की आपला अर्धा किलो मैदा आहे म्हणून। आणि तेलाचं कडकडीत मोहन घातल्यानंतर असं मिक्स करून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने, कारण गरम आहे म्हणून। आणि थोडंसं थंड नॉर्मल झालं की आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे बघा। अशा पद्धतीत बघू शकता, अशी मूठ वळली पाहिजे, म्हणजे आपलं मोहन अगदी परफेक्ट झालेलं आहे आणि सगळ्या पिठाला एकजीव झालेलं आहे, म्हणजे लागलेलं आहे सगळीकडं। तर आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून अगदी चपातीला मळतो ना असा पिठाचा गोळा मळायचा आहे। पीठ जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही मळायचं, अगदी चपातीला मळतो तसंच प्रमाणात मळायचं। बघू शकता इथं आपलं पीठ झालेलं आहे मळून, आणि पिठाला मी तेल लावून 15 मिनटं थोडंसं भिजायला ठेवते। तर बघा छान असं मुरलेलं आहे पीठ, पुन्हा एकजीव करून घेते। आणि इकडे बघा तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे, अगदी आपण चपातीचा गोळा घेतो तेवढा गोळा घ्यायचा। तुम्हाला जेवढी मोठी चपाती लाटायला तेवढा गोळा घेतलात तरी चालू शकतो। मी पोळपाटावर आपल्या बसेल एवढाच गोळा घेतलेला आहे, आणि पीठ लावून छान अशी पातळ आपल्याला चपाती लाटून घ्यायची। बघू शकता मी इतकी पातळ लाटलेली, म्हणजे आपण चपाती लाटतो का नाही त्याच्यापेक्षा पण पातळ लाटली तरीसुद्धा चालू शकते। मस्त चांगल्या अशा क्रिस्पी बनतात शंकरपाळ्या। तर मी ते चाकूच्या साहाय्याने अशा कट करून घेते। तुमच्याकडे कटर असेल तर तुम्ही कटरनी केलात तरीसुद्धा चालू शकतं, किंवा ती फिरकी असते बघा आपल्याला, आपण गोड शंकरपाळ्या वगैरे बनवतो तसं बनवलं तरीसुद्धा चालू शकतं। इथं हे थोडे लांबच काप ठेवलेले आहेत, खूप छान दिसतात पण, आणि खायला पण एकदम भारीच लागतं ते। तुम्ही प्रवासात वगैरे असाल का नाही तर ह्या अशा घेऊन जाऊ शकता, आणि किंवा मोकळ्या वेळात मुलांना काय खायची इच्छा झाली तर बेस्ट ऑप्शन आहे ह्या। तर तेल छान गरम झालेलं आहे। तळताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची, लो ठेवायची नाही, नाहीतर मग आपले शंकरपाळे तेल खूप जास्त पितात आणि लगेच चामट पण होऊन जातात। तर बघू शकता अशा पद्धतीत तळून घ्यायचे। जर एकावर एक असतील शंकरपाळे चिकटलेलं तर ते तेलामध्ये गेल्यानंतर अगदी वेगळ्या होतात, काही टेन्शन करायची गरज नाही। तर इथं बघा आपल्या शंकरपाळ्या अशा तळून घ्यायच्या, एकसारखाच कलर आला पाहिजे बघा। आणि ह्या अशाच्या अशा जोपर्यंत शेवटची शंकरपाळी संपत नाही तोपर्यंत अशाच्या अशा क्रिस्पी राहतात। अगदी घाबरून जायची काहीच गरज नाही की बाबा परत हवा लागली तर ते चामट वगैरे होतील, असं काहीच नाही। ते इथं तोडून दाखवते, गरमच आहेत बघू शकता, असे क्रिस्पी एकदम झालेले आहेत। थोड्या थंड झाल्या की अजून क्रिस्पी होतात। थंड झाल्यानंतर एका प्लास्टिकच्या पिशवीत भरून चांगले एअरटाईट डब्यात तुम्ही भरून ठेवू शकता। तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा। जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा। पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ।